तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। चालू शैक्षणिक वर्षापासून सावंतवाडी येथे इंजिनिअरिंग कॉलेज अर्थात अभियांत्रिकी महाविद्यालय करण्यास अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद नवी दिल्ली यांची मान्यता प्राप्त झाली आहे। 300 प्रवेश क्षमता असलेल्या यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या नवीन महाविद्यालयात मेकॅनिकल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग व कॉम्प्युटर सायन्स हे अभ्यासक्रम उपलब्ध असल्याचे संस्थेचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलं आहे। जसं आपल्याला माहिती आहे, यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटी गेली 2014 पासून काम करत आहे एज्युकेशन सोसायटी, आणि 14ला आपलं पहिलं पॉलिटेक्निक कॉलेज आलं, नंतर फार्मसी कॉलेज, इंटरनॅशनल स्कूल आणि टिल डेट नवीन ब्रँचेस आपण चालू करतोय किंवा हे चालू आहे। आता तुम्हाला आजच्या दिवशी खूप सांगायला आनंद होईल की यशवंतराव भोसले पॉलिटेक्निक हे आता नवीन स्वरूपात येत आहे, टेक्नॉलॉजी बरोबर येत आहे आणि त्याचं कन्व्हर्जन इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये झालेलं आहे। नावात पण बदल झालेला आहे, जो यशवंतराव भोसले कॉलेज ऑफ इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी झाला। म्हणजे याच्यामध्ये डिप्लोमा पण असेल आणि डिग्री कॉलेज असेल, आणि सिंधुदुर्गातलं पहिलं हे म्हणजे सावंतवाडीतलं हे पहिलं डिग्री कॉलेज आहे। ज्या डिग्री कॉलेजमध्ये आपल्याला दिसत असेल तर कोर्सेस आपल्याला अवेलेबल, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आपल्याकडे 120 इंटेक आहे, कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग 60 इंटेक आहे, आणि मेकॅनिकलला 60 आहे, आणि इलेक्ट्रिकल 60, असं आपलं इंजिनिअरिंग कॉलेज ह्या वर्षीपासनं AICTE इंडियन सोसायटी ऑफ टेक्निकल एज्युकेशनने आपल्याला अप्रुव्हल दिलेलं आहे। त्या अनुषंगाने आता ॲडमिशन प्रोसेस आणि हे चालू होईल। ॲक्च्युली ह्या नेक्स्ट लेवल पॉलिटेक्निकची नेक्स्ट लेवल जी म्हटली जाते ती नेक्स्ट लेवल म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, आणि ती आपल्याला AICTEने आपल्याला बहाल केलेली आहे। गेल्या 9 वर्षाच्या कालावधीमध्ये हे पॉलिटेक्निक हे बेस्ट इमर्जिंग पॉलिटेक्निक, त्याच्यानंतर बेस्ट पॉलिटेक्निक आणि NBA अक्रेडिटेशन्स हे झाल्यानंतर हा खूप मोठी संधी ह्या इथल्या सिंधुदुर्गातल्या लोकांना मिळणार, कारण काय ज्या क्वालिटी लेवलला पॉलिटेक्निक चाललेलं होतं त्याची नेक्स्ट लेवल आता इंजिनिअरिंग कॉलेजला मिळेल, आणि तोच जो त्या लेवलचं जे क्वालिटी एज्युकेशन्स आहे ते आता सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये मिळेल असं आम्हाला सगळ्यांना वाटतं। बरीच वर्ष ह्या यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटीने इंजिनिअरिंग कॉलेज करावं असं पालकांचा सुद्धा खूप हट्ट होता, मुलांचा पण होता, आणि गेले कित्येक वर्ष आपण प्रयत्न करत होतो ह्या सगळ्यामध्ये, आणि ह्या वर्षी त्याला मुहूर्त आलं, त्याच्यामुळे ह्या वर्षी इंजिनिअरिंग कॉलेज आपल्या सावंतवाडीला चालू होत आहे। सिंधुदुर्गमध्ये 2 संस्था आहेत, एक राणेसाहेबांचं पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्याच्यानंतर मला वाटतं MIT ला आहे, आणि आपलं हे तिसरं आपल्या कॅम्पसमध्ये आता पहिलं सुरुवातीला 2014ला आपण पॉलिटेक्निक चालू केलं, त्यालाच हे अपग्रेडेशन्स आहे, त्याचंच म्हणजे नेक्स्ट लेवल त्याला म्हटली जाते इंजिनिअरिंग मधली, तर नेक्स्ट लेवल आपल्याला मिळालेली आहे। तर डिप्लोमा पण ॲज इट इज असं आहे, 330 इंटेक तसंच राहिलेले आहे, आणि प्लस हे इंजिनिअरिंगचे आपल्याला 300 इंटेक मिळालेली आहे। आता काय टेक्नॉलॉजी म्हणजे नेक्स्ट लेवलला एका टेक्नॉलॉजीच्या अंडर सगळ्या ब्रँचेस चालू होतील येणाऱ्या काळामध्ये आपल्या संस्थे ह्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला ती नेक्स्ट लेवल दिलेली आहे। म्हणजे इंजिनिअरिंग हे दोन्ही म्हणजे जसं डिप्लोमाला चालू होतं ते डिप्लोमा तशाच रिंग चालू राहणार सगळं पॉलिटेक्निक, आणि ही नवीन इंजिनिअरिंग कॉलेज चालू झालेलं आहे। हो, आता डायरेक्ट ऍडमिशन 12वी नंतर इथे डायरेक्ट इंजिनिअरिंगला, आणि डिप्लोमा झाल्यानंतर डायरेक्ट सेकंड इयरला तुम्हाला पुन्हा डिग्रीला ऍडमिशन घेता येणार। सेंट्रल प्रोसेस नुसारच सगळं ऍडमिशन आणि सगळ्या प्रोसेस होतील। 300 क्षमता 120, 60, 60 आणि 60 ही डिग्री कॉलेजची क्षमता आहे, आणि पॉलिटेक्निकची जशी आहे तशीच आहेत आपली। कॉम्प्युटरला 120 आहे, मेकॅनिकलला 90 आहे, इलेक्ट्रिकल 60 हा डिव्हिजन म्हणजे ट्रेड, हा डिप्लोमाचे 4 आणि डिग्रीचे 4, 8।
जसं तुम्ही म्हटलं तर पहिलं आपलं पॉलिटेक्निक कॉलेज आहे, त्याच्यानंतर फार्मसी डिग्री कॉलेज आहे, त्याच्यानंतर फार्मसी डिप्लोमा कॉलेज एक आहे अजून आपलं ॲडिशनल, इंटरनॅशनल स्कूल आहे, आणि आता डिग्री कॉलेज. खूप लोकांचा असा विषय होता की डिप्लोमा केल्यानंतर आम्हाला चांगलं कॉलेज पाहिजे असतं आणि चांगलं कॉलेज मिळत नव्हतं. त्यामुळे ही एक मोठी सिंधुदुर्गमध्ये एक संधी निर्माण झालेली आहे. ती डिप्लोमा फक्त आहे, आता हे डिग्री कॉलेज चालू झालेलं आहे. मालवणला जे आहे ते फक्त शासकीय डिप्लोमा, MITM ला म्हणून एक आहे, ओरसला एक आहे, तिसरं MITM, आणि तिसरं आपलं डिग्री कॉलेज सावंतवाडीतलं पहिला. हा, आपला सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग यातलं पहिलं कॉलेज आहे. हा, तिसरं. पण हे नेक्स्ट लेवल जी आहे ना, ती पहिलीच वेळ आहे सिंधुदुर्ग नेक्स्ट लेवलला जाणार ना. म्हणजे नॉर्मली AICT नेक्स्ट लेवलला एक स्टार्ट केल्यानंतर त्याच्या गुणवत्तेच्या आधार नेक्स्ट लेवल दिली जाते. तसं आमचं हे पॉलिटेक्निकचं नेक्स्ट लेवल झालेलं आहे, कन्व्हर्जन झालेलं आहे, त्याला ऍडिशनल बहाल केलेलं आहे. म्हणजे डिप्लोमावर ठेवून डिग्री आपल्याला दिलेलं आहे. जशी आपण पॉलिटेक्निकची सगळ्यात मोठी प्लेसमेंट आहे, तीच प्लेसमेंट कंटिन्युएशन सगळीमध्ये येणार. म्हणूनच लोकांचा असा मॅक्झिमम पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये कल का होता, तर पॉलिटेक्निक 100% प्लेसमेंट आहे, कारण काही गुणवत्ता आधारात हे शिक्षण दिलं जात होतं. आणि जे वर्कशॉप्स आणि जो स्टँडर्ड आम्ही महाराष्ट्रामध्ये मेंटेन केलेलं आहे, महाराष्ट्रातल्या सिलेक्टेड पॉलिटेक्निकमध्ये आपलं कॉलेज येतं, ती गुणवत्ता फक्त इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये यावी असं सगळ्यांचं मत होतं. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तीच गुणवत्ता तशीच कंटिन्यू राहणार, कारण ते कंटिन्युएशन मध्ये आहे. हो, 4 वर्षाचा डिग्री कोर्स. जवळजवळ 800च्या वर विद्यार्थी आपल्याला प्लेस आहेत कंपनीमध्ये. बाहेर पडलेली मुलं वेगळीच, पण आपल्याकडे 800च्या वरती नोकरी मिळालेल्या आहेत. बऱ्यापैकी काही विद्यार्थी BE साठी जातात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.